विद्यार्थी मित्रांनो, विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 यामध्ये प्रकरण क्रमांक 7 ओळख सूक्ष्मजीव शास्त्राची यामध्ये आज आपण सूक्ष्मजैविक विक्रे तसेच प्रतिजैविक विक्रे, सूक्ष्मजीव व इंधने पहा. प्रथम आपण सूक्ष्मजैविक विक्रे अभ्यासणार आहोत. मायक्रोबियल एन्झाइम्स असं म्हटलं जातं. तर त्या अगोदर सांगा पाहू. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मानवी पचन संस्थेमध्ये स्रवणारे विकर कोणते काम करतात? पहा, पहिलं काम सर्वात महत्वाचं म्हणजे आपण जे विविध प्रकारचे अन्न घटक खातो त्या विविध अन्न घटकांचे पचन करण्यास ही विक्रे मदत करतात. खाल्लेल्या अन्नाचं पचन करणे, बरोबर आहे, विविध घटकांचं पचन करणे. तसेच 2 नंबरचं काम काय आहे पहा, जे जटिल अन्न पदार्थ आहेत, म्हणजे जे जड पदार्थ आहेत, पचण्यासाठी जे जड पदार्थ आहेत, अशा जटिल अन्न पदार्थांचे अवशोषण सोपे होईल, त्यासाठी अवशोषण सोपे करण्यासाठी होईल अशा घटकांमध्ये रूपांतर करण्याचे काम कोण करतं? तर हे विक्रे काम करत असतात. ठीक आहे. तर मग अशा काही विक्रांची नावे सांगा असं सांगितलेलं आहे. तर पहा, आपल्या जठरामध्ये पेप्सिन असते, पेप्सिन नावाचं विकर असते. तसेच रेनिन नावाचं विकर आहे. तसेच स्वादुपिंडामध्ये आपल्या स्वादुपिंडातील स्वादुरसामध्ये अमायलोज नावाचे विकर असते. त्याचप्रमाणे ट्रिप्सिन, लायपेज नावाचे विकर असतात. तसेच आपल्या लहान आतड्यांमध्ये पेप्टिडेज नावाचे विकर असते. तर ही सर्व जी काही विक्रे आहेत ते पचन संस्थेमध्ये काम करतात. पहा, आता सूक्ष्मजैविक विक्रे रसायन उद्योगामध्ये आता रासायनिक उत्प्रेरकांऐवजी सूक्ष्मजीवांच्या सहाय्याने मिळवलेली विक्रे वापरली जातात. तापमान आणि पीएच दाब पातळी कमी असतानाही ही विक्रे कार्य करतात. म्हणजे तापमान जरी कमी असेल किंवा पीएच दाब याची जरी पातळी कमी असेल तरी ही विक्रे काय करतात? काम करतात. त्यामुळे ऊर्जा बचत होते आणि महागड्या क्षरणरोधक उपकरणांची आपल्याला गरज भासत नाही. विक्रे विशिष्ट क्रिया घडवून आणतात. अनावश्यक उत्पादित ते बनत नाहीत आणि त्यामुळे शुद्धीकरणाचा खर्च काय होतो? कमी होते. सूक्ष्मजैविक विक्रांच्या अभिक्रियांमध्ये टाकाऊ पदार्थांचे उत्सर्जन, त्यांचे विघटन टाळले जाते. तसेच विक्रांचा पुनर्वापरही आपल्याला करता येतो. म्हणून अशी विक्रे ही पर्यावरण स्नेही ठरतात. पहा, सूक्ष्मजैविक विक्रे ही पर्यावरण स्नेही का म्हणून ठरतात? कारण सूक्ष्मजैविक विक्रांची जी काही अभिक्रिया होते त्या अभिक्रियेमध्ये टाकाऊ पदार्थांचे उत्सर्जन होत नाही किंवा त्यांचं विघटन टाळले जाते. तसेच या विक्रांचा आपल्याला परत पुनर्वापरही करता येतो. म्हणून अशी विक्रे ही पर्यावरण स्नेही ठरतात. 2 मार्काला प्रश्न येऊ शकतो. त्याचप्रमाणे पहा, मग अशी सूक्ष्मजैविक विक्रे कोणकोणती आहेत? तर ऑक्सिडो रिडक्टिज, त्यानंतर ट्रान्सफर रेजिस, त्यानंतर हायड्रोलेजिस आणि लायजेस, त्याचप्रमाणे आयसोमेरिज, त्यानंतर लायगेसिस ही काही सूक्ष्मजैविक विक्रांची उदाहरणे आहेत. त्याचप्रमाणे पहा, डिटर्जंट मध्ये विक्रे मिसळल्याने मळ काढण्याची प्रक्रिया कमी तापमानाला सुद्धा घडून येते. डिटर्जंट पावडर म्हणजे आपण आपले कपडे धुण्यासाठी जी काही पावडर वापरतो, डिटर्जंट पावडर वापरतो, ती पावडर पाण्यामध्ये मिसळल्यानंतर त्या पावडरद्वारे आपण काय करतो? तर कपडे धुतो आणि त्या कपड्यांमधला जो काही मळ आहे ती मळ काढण्याची प्रक्रिया कमी तापमान असले तरी सुद्धा मळ काढणे आपल्याला सोपे जाते. तसेच मक्यामध्ये स्टार्चवर बॅसिलस व स्ट्रेप्टोमायसिस पासून मिळवलेल्या विक्रांची क्रिया घडवून ग्लुकोज व फ्रुक्टोज सिरप तयार केले जाते. मक्यावर जे मक्याचे दाणे आहेत आपले, मक्यामध्ये स्टार्च असतं. मक्यामध्ये स्टार्च असतं आणि त्या स्टार्च वरती बॅसिलस आणि स्ट्रेप्टोमायसिस यांच्यापासून या विक्रांची काय केली जाते? बॅसिलस आणि स्ट्रेप्टोमायसिस नावाचे जे काही विकर आहेत या विक्रांची तिथं क्रिया घडवून आणली जाते आणि त्या क्रियेमध्ये ग्लुकोज आणि फ्रुक्टोजचे सिरप काय केले जाते? बनवले जाते. त्याचप्रमाणे पहा, चीज, वनस्पतीचे अर्क आहे, वस्त्रोद्योग आहे, चामडे आहे, कागद, अशा अनेक उद्योगांमध्ये सूक्ष्मजैविक विक्रे वापरली जातात.
आता व्यावसायिक उत्पादनात वापरण्यात येणारी सेंद्रिय आम्ले आणि त्यासाठी उपयुक्त असणारे सूक्ष्मजीव. तक्ता आहे पहा, एक स्त्रोत आहे, सूक्ष्मजीव कोणते वापरले जातात, सेंद्रिय आम्ल काय वापरलं जातं आणि त्याचा उपयोग काय आहे तो थोडक्यात दिलेला आहे. पाहूयात आपण. पहा, ऊस किंवा बीट यांची मळी स्त्रोत आहे. ऊसापासून, ऊसामध्ये किंवा बीट यांची जी काही मळी आहे किंवा अमोनियम क्षार आहे हा स्त्रोत आहे. कोणत्या सूक्ष्मजीवाचा? तर ब्रेव्हीबॅक्टेरियम कोरिनेबॅक्टेरियम नावाच्या सूक्ष्मजीवांचा यामध्ये स्त्रोत आहे. म्हणजे आमच्यापासून हे काय केलं जातं, ही सूक्ष्मजीवे मिळवली जातात. त्यासाठी सेंद्रिय आम्ल कोणतं आहे? यामध्ये सेंद्रिय आम्ल काय असतं पहा, यामध्ये ग्लुटामिक आम्ल नावाचे सेंद्रिय आम्ल असते. आणि याचा वापर कशामध्ये केला जातो? तर मोनोसोडियम ग्लुटामेट म्हणजे अजिनोमोटा याचं उत्पादन करण्यासाठी केला जातो. ठीक आहे. जेव्हा आपण सध्या चायनीजचे पदार्थ खातो त्यामध्ये अजिनोमोटा हे टाकलं जातं, तर याचं उत्पादन करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. त्यानंतर पहा, ऍस्परजिलस नायगर हा जो काही सूक्ष्मजीव आहे तो ऊसाची मळी आणि क्षार हा स्त्रोत आहे. त्यामध्ये सेंद्रिय आम्ल आहे सायट्रिक आम्ल. उपयोग काय आहे पहा, यापासून विविध प्रकारची पेये केली जातात, गोळ्या, चॉकलेट यांचं उत्पादन काढलं जातं. त्यानंतर पहा, सूक्ष्मजीव पुढचा आहे ऍस्परजिलस नायगर. स्त्रोत आहे ग्लुकोज व कॉर्नस्टिप स्लिकर. यामध्ये सेंद्रिय आम्ल काय आहे पहा, ग्लुकोनिक आम्ल, आणि याचा उपयोग आहे कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढणाऱ्या क्षारांचे उत्पादन केले जाते. त्यानंतर पहा, लॅक्टोबॅसिलस डेलब्रुकी. मळी व कॉर्नस्टिप लिकर सेंद्रिय आम्ल आहे लॅक्टिक आम्ल, आणि याचा उपयोग नायट्रोजनचा स्त्रोत जीवनसत्वाचे उत्पादन केले जाते तयार करण्यासाठी. त्यानंतर पहा, ऍस्परजिलस फेरियस, ऍस्परजिलस इटॅकॉनियस. ओके, याचा स्त्रोत पहा, मळी व कॉर्नस्टिप लिकर. यामध्ये सेंद्रिय आम्ल आहे इटाकॉनिक आम्ल, आणि उपयोग कुठे केला जातो याचा? कागद, वस्त्र, प्लास्टिक यासारख्या उद्योगांमध्ये केला जातो. तसेच डिंकाचं उत्पादन काढण्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो. आता पहा, ऍस्परजिलस नायगर. पहा, इथं विक्राचं एक चित्र दिलेलं आहे. या विक्राचं नाव काय आहे? तर ऍस्परजिलस नायगर असं आहे. तुमच्या आवडीच्या आईस्क्रीम, पुडिंग, चॉकलेट्स, मिल्कशेक, चॉकलेट पेय, इन्स्टंट सूप यांना पहा दाटपणा येतो. आईस्क्रीम आपण खातो, पुडिंग आहेत, चॉकलेट्स आहेत, मिल्कशेक आपण पितो, चॉकलेट पेय आहेत, इन्स्टंट सूप पितो. यांना जो काही दाटपणा येतो तो दाटपणा कशामुळे येतो? तर लक्षात ठेवा, हा दाटपणा कशामुळे येतो? तर हा दाटपणा झॅन्थॅन्डिंग यामुळे हा दाटपणा येतो. ठीक आहे. मग हा काय असतो? तर स्टार्च व मळीचे झॅन्थोमोनास प्रजातीकडून किण्वन घडून हा डिंक बनवतात. गरम व थंड पाण्यामध्ये विरघळणे, उच्च घनता या वैशिष्ट्यामुळे त्याचे अनेक उपयोग होतात. गरम आणि थंड पाण्यामध्ये विरघळणे तसेच उच्च घनता या वैशिष्ट्यामुळे काय होतं? तर हे जे काय हा जो काही डिंक बनवला जातो त्याचे अनेक उपयोग आहेत. याचा उपयोग कशा कशामध्ये होतो पहा अजून? रंगामध्ये, खत, तणनाशके, वस्त्रांचे रंग, टूथपेस्ट, उच्च प्रतीचा कागद बनवण्यासाठी सुद्धा त्याचा वापर केला जातो. पहा, अजून एक चार्ट दिलेला आहे. सूक्ष्मजैविक क्रियेने मिळवलेले पदार्थ आहेत आणि त्यांची कार्य थोडक्यात इथं सांगितलेली आहेत. सायट्रिक आम्ल, मॅलिक आम्ल आणि लॅक्टिक आम्ल सूक्ष्मजैविक क्रियेमुळे हे तयार झालेले पदार्थ आहेत आणि यांचं कार्य काय आहे? तर आम्लता देणे. त्यानंतर ग्लुटामिक आम्ल, लायसिन, त्यानंतर ट्रिप्टोफॅन यांचं कार्य आहे प्रथिनांची बांधणी करणे. तसेच नायसिन आणि नॅटामायसिन याचं कार्य आहे सूक्ष्मजीव हे प्रतिबंधक आहेत. पुढचं आहे ऍस्कॉर्बिक आम्ल, व्हिटॅमिन सी म्हटलं जातं त्याला. तसेच व्हिटॅमिन B12 आहे आणि B2 अँटीऑक्सिडंट व जीवनसत्वे आहेत ही. त्यानंतर बीटा कॅरोटीन आहे, लायकोपिन आहे, झॅन्थिन्स आहे, ल्युटिन्स आहे. याचं कार्य आहे खाद्य रंग म्हणून याचा वापर केला जातो. पॉलिसॅक्राइड्स, ग्लायकोलिपिड्स याचं कार्य आहे एम्प्लिफायर्स. त्यानंतर पहा व्हॅनिलिन, इथाइल, ब्युटिरेट त्यालाच फळांचा स्वाद असं म्हटलं जातं, किंवा पेपरमिंट स्वाद आहे. विविध फुले आहेत, फळांचे सुगंध आहेत. यांचं कार्य काय आहे? तर इसेन्स म्हणून याचा वापर केला जातो. म्हणजे खाण्यायोग्य जी काही सुगंधी द्रव्ये ही थोडक्यात काय आहेत? तर ही सुगंधी द्रव्ये आहेत. त्यानंतर झायलिटॉल आणि ऍस्पर्टेम
गोडी देणे, कार्य काय आहे? गोडी देणे, पदार्थाला गोडी देणे किंवा उष्मांक कमी असतो याचा, आणि मधुमेही रुग्णांना सुद्धा ही कशी आहेत तर उपयुक्त अशी आहेत. पहा आता पुढचा आपल्याला मुद्दा शिकायचा आहे प्रतिजैविके, त्याला अँटीबायोटिक्स असं म्हटलं जातं. पहिला प्रश्न असा आहे की प्रतिजैविके म्हणजे काय? पहा आता सध्याच्या काळात जर आपण पाहिलं तर सध्याच्या काळामध्ये बरेच आजार बरे करण्यासाठी प्रतिजैविकांचा वापर केला जातो. आपण पाहतोय की सध्या आता हल्लीच्या युगामध्ये आपण बऱ्याच आजारांसाठी आपण अँटीबॉडीज घेतो. पहा, अँटीबायोटिक्स घेतो, म्हणजे त्यालाच काय म्हटलं जातं तर त्यालाच प्रतिजैविके असं म्हटलं जातं. तसेच पहा प्रतिजैविकांचा वापर अजून कुठे केला जातो तर पिकांवरील कीड नियंत्रणासाठी सुद्धा या प्रतिजैविकांचा वापर केला जातो. औषधी कार्बनी, मग ही काय आहेत तर ही प्रतिजैविके म्हणजे काय आहेत तर ही औषधी कार्बनी संयुगे आहेत. प्रतिजैविके काय आहेत तरी औषधी कार्बनी संयुगे असून ती सूक्ष्म जीवांचा नाश करतात. जीवाणूजन्य रोगावरती औषध उपचार करताना जी अँटीबायोटिक्स दिली जातात त्यांना काय म्हटलं जातं तर प्रतिजैविके असं म्हटलं जातं. समजलं? तर ही प्रतिजैविके म्हणजे काय आहेत तर ही औषधी कार्बनी संयुगे आहेत आणि ती काय करतात तर ती सूक्ष्म जीवांचा नाश करतात आणि जीवाणूजन्य रोगांवरती औषधोपचारासाठी जी अँटीबायोटिक्स दिली जातात त्यांनाच प्रतिजैविके असं म्हटली जातात. मग ही प्रतिजैविके कशापासून मिळवली जातात तर ही प्रतिजैविके जीवाणू आणि कवकांपासून मिळवली जातात. पहा दुसरा प्रश्न आहे की त्यांचे सेवन करताना कोणती खबरदारी घ्यावी? तर लक्षात घ्या, काय खबरदारी घ्यायची तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ही औषधं घ्यायची नाही. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय या प्रतिजैविकांचा वापर करायचा नाही. तसेच डॉक्टरांनी ही औषधे जितके दिवसांसाठी दिलेली आहेत आणि ज्या मात्रेमध्ये दिलेली आहेत, ज्या प्रमाणामध्ये घ्यायला सांगितलेली आहेत तितकेच दिवस ही औषधे घ्यायची आहेत आणि त्याच प्रमाणामध्ये ही औषधं घ्यायची आहेत. नाहीतर काय होणार आहे पहा, नाहीतर रोगजंतू हे प्रतिजैविक कशासाठी वापरतात तर रोगजंतूंचा नाश करण्यासाठी. प्रतिजैविके काय करतात? रोगजंतूचा नाश करतात. परंतु डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जर आपण नाही घेतली किंवा डॉक्टरांनी ज्या प्रमाणामध्ये घ्यायला सांगितलेले आहेत किंवा ज्या दिवसांकरता घ्यायला सांगितलेले आहेत या जर आपण गोष्टीचं पालन नाही केलं तर काय होणार आहे पहा, हे जे काही रोगजंतू आहेत ते रोगजंतू मरण न पावता काय होतं तर ती प्रतिजैविकांना, ही रोगजंतू प्रतिजैविकांना विरोध करायला शिकतात. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ही औषधं घ्यायची नाहीत आणि डॉक्टरांनी ज्या प्रमाणामध्ये सांगितलेले आहेत, जेवढे दिवस सांगितलेले आहेत तेवढेच दिवस या औषधांचं सेवन करायचं आहे. ठीक आहे. पण आता मगाशीच मी सांगितलं की ही प्रतिजैविके कशापासून मिळवली जातात तर जीवाणू आणि कवकांपासून ही प्रतिजैविके मिळवले जातात. या प्रतिजैविकांमुळे मानव व इतर प्राण्यांचे अनेक रोग आटोक्यात आलेले आहेत. मग आता ही कोणकोणती आहेत पहा, पेनिसिलिन, त्यानंतर सिफॅलोस्पोरिन्स, मोनोबॅक्टम्स, त्यानंतर बॅसिट्रॅसिन, एरिथ्रोमायसिन, जेंटामायसिन, निओमायसिन, स्ट्रेप्टोमायसिन, टेट्रासायक्लिन्स, व्हॅन्कोमायसिन इत्यादी ही प्रतिजैविके आहेत. ही विविध प्रजातींच्या ग्रॅम पॉझिटिव्ह व ग्रॅम निगेटिव्ह जीवाणूंविरुद्ध वापरली जातात. ग्रॅम पॉझिटिव्ह आणि ग्रॅम निगेटिव्ह जीवाणूंविरुद्ध ही वापरली जातात. त्याचप्रमाणे पहा, क्षय रोगाविरुद्ध रिफामायसिन हे प्रभावी ठरते. क्षयरोग जर झाला असेल तर त्यासाठी कोणतं प्रतिजैविक दिलं जातं तर रिफामायसिन नावाचं प्रतिजैविक दिलं जातं. ठीक आहे. आता सूक्ष्मजीव आणि इंधने पहा, मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होणारा जो काही नागरी, शेतकी, औद्योगिक कचरा आहे या कचऱ्यांची विल्हेवाट करणं सध्या हे झालेले आहे. तर पहा, या कचऱ्याचे सूक्ष्मजैविक विनॉक्सी अपघटन करून मिथेन वायू मिळवला जातो आणि हा मिथेन वायू हा काय आहे तर हे इंधन आहे.
सूक्ष्मजीव व इंधने काय आहे, तर सध्या आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये नागरी कचरा आहे, शेतकी औद्योगिक कचरा आहे आणि त्याची विल्हेवाट करणं खूप मोठी समस्या झालेली आहे. तर पहा, अशा सगळ्या कचऱ्यांचं सूक्ष्मजैविक विनॉक्सी अपघटन केलं जातं आणि या अपघटनातून मिथेन वायू हे इंधन मिळवलं जातं. त्यानंतर सॅक्रोमायसिस किण्व जेव्हा ऊसाच्या मळीचे किण्वन करते तेव्हा मिळणारे इथेनॉल हे अल्कोहोल एक स्वच्छ म्हणजे धूर रहित असे इंधन आहे. लक्षात, सॅक्रोमायसिस किण्व हे काय करतं, तर ऊसापासून जी काही मळी बाहेर निघते त्या ऊसाच्या मळीचं किण्वन केलं जातं. ते कोणामार्फत केलं जातं, तर सॅक्रोमायसिस किण्वामार्फत केलं जातं. तेव्हा जी काही प्रोसेस होती तेव्हा एक इंधन तयार होतं, अल्कोहोल, इथेनॉल हे अल्कोहोल तयार होतं आणि ते एक स्वच्छ असं इंधन आहे, म्हणजे ते धूररहित इंधन मिळलं जातं. त्याचप्रमाणे पहा, हायड्रोजन वायू हे भविष्यातील इंधन मानले जाते. हायड्रोजन वायू हे भविष्यातील इंधन मानले जाते. तर पाण्याचे जैविक प्रकाश अपघटन ह्या प्रक्रियेत जीवाणू प्रकाशीय क्षपन करतात व हायड्रोजन वायू मुक्त करतात. तर पहा, पाण्याचे जैविक प्रकाश अपघटन घडवले जाते आणि या प्रक्रियेमध्ये जीवाणू काय करतात, तर प्रकाशीय क्षपन करतात आणि त्यापासून हायड्रोजन वायू मुक्त होतो. इंधनाप्रमाणेच विविध औद्योगिक रसायने सूक्ष्म जैविक प्रक्रियांनी बनली जातात. उदाहरणार्थ, रसायन उद्योगामध्ये कच्चा माल म्हणून उपयुक्त ठरणारी अल्कोहोल्स आहेत, ऍसिटोन आहे, कार्बनी आम्ले आहेत, मेद घटक आहेत, पॉलिसॅक्राइड्स आहेत, प्लास्टिक आहे, खाद्यपदार्थ उत्पादनाचा कच्चा माल म्हणून यापैकी काही उपयोगी आहेत. ठीक आहे. त्यानंतर पाहता एक आकृती दिलेली आहे, आकृती 7.7 आणि त्याचं निरीक्षण करायला सांगितलेलं आहे आणि यावरून जैव इंधना संदर्भामध्ये तुम्हाला चर्चा करायला सांगितलेली आहे. पाहता जैव इंधन काय काय दिसते तुम्हाला, तर नवीकरण योग्य ऊर्जा स्त्रोतामध्ये जैव इंधन हे महत्वाचे असे साधन आहे. जे काही नवीकरण योग्य ऊर्जा स्त्रोत आहे, सध्या ऊर्जा स्त्रोताचा फार तुटवडा होत आहे आणि त्यासाठी हे नवीनच हे जे काही जैव इंधन आहे हे खूप महत्वाचं असं इंधन आहे. ही इंधने पहा, घनरूप, दगडी कोळसा, शेण, पिकांचे अवशेष. पहा, घनरूप पदार्थ कोणते आहेत, ही इंधने घनरूप पदार्थ दगडी कोळसा आहे, त्याचप्रमाणे शेण आहे, पिकांचे अवशेष आहे. त्यानंतर द्रव रूपामध्ये काय येतं पहा, वनस्पती तेल आहे, अल्कोहोल आहे आणि वायू रूपामध्ये गोबर गॅस आहे, कोल गॅस आहे, अशा स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. कळालं. दगडी कोळसा आणि शेण, त्याचप्रमाणे पिकांचा अवशेष हे घनरूप स्थायी रूपामध्ये झालं, घनरूपात झालं. द्रव रूपातलं इंधन कोणतं आहे, वनस्पती तेल आहेत, अल्कोहोल आहे आणि वायू रूपामध्ये काय आहे, कोणते इंधन आहे, तर गोबर गॅस आणि कोल गॅस आहे. आणि ही इंधने बघितली तर ही इंधने मुबलक प्रमाणात आणि सहजपणे उपलब्ध होऊ शकतात. त्यामुळे भविष्य काळामध्ये भरोशाची अशी ही इंधने आहेत. त्यामुळे आपल्याला माहितच आहे की भविष्य काळामध्ये इंधनाचा आपल्याला फार मोठा तुटवडा पडणार आहे. कारण सध्या जे काही साठे आहेत हे इंधनाचे साठे काय व्हायला लागलेले आहेत, तर नष्ट व्हायला लागलेले आहेत, संपुष्टात यायला लागलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला भविष्य काळामध्ये अशा इंधनाची फारच गरज भासणार आहे. त्यामुळे ही जी काही इंधने आहेत ती इंधने भरोशाची अशी इंधने मानली गेलेली आहेत. ठीक आहे. तर व्यवस्थित अभ्यास करा, व्हिडिओ परत पहा आणि व्यवस्थितपणे तुम्हाला परीक्षेला जैव इंधन यावरती टीप पण येऊ शकते किंवा या प्रकारची अशी आकृती येईल आणि विचारलं जाईल. इथं जसा एक प्रश्न आहे पहा, आकृतीचे निरीक्षण करा आणि जैव इंधना संदर्भात चर्चा करा. तुम्हाला आकृतीवरून काय तुम्हाला कल्पना येते हे थोडक्यात तुम्ही स्पष्ट करा. असं सुद्धा प्रश्न तुम्हाला येऊ शकेल परीक्षेला.